आता सबस्क्राइब करा आणि बेलचं बटन दाबा. पळसपे फाटा पनवेल येथे रखडलेल्या राष्ट्रीय खड्डे महामार्गाचा 11वा प्रतिकात्मक वाढदिवस कोकण हायवे समन्वय समितीच्या वतीने साजरा. आज कोकण हायवे समन्वय समितीच्या वतीने मुंबई गोवा महामार्गावर प्रशासनाचा आणि महामार्ग प्राधिकरणाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी महामार्गावर खड्ड्यात केक कापून प्रतिकात्मक वाढदिवस साजरा करण्यात आला. मुंबई गोवा महामार्ग खड्डे मुक्त दर्जेदार सुरक्षित आणि ठरलेल्या वेळेत पूर्ण व्हावा याकरता एक मोठे जनआंदोलन उभारण्यात येत आहे. त्याची प्रातिनिधिक सुरुवात आज करण्यात आली. यावेळी समितीचे समन्वयक संजय यादवराव, सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, तांत्रिक सल्लागार यशवंत पंडित, निलेश म्हात्रे, संतोष पंडित, दीपक पोळेकर, अवधूत मोरे. 80 किलोमीटर या पळसपे नाक्यावरून इंदापूर पर्यंत याला 11 वर्ष लागली आणि म्हणून या हायवेचा 11वा वाढदिवस आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आज साजरा केला आहे. आमचं म्हणणं आहे की आमचा कोकण हा जगातला सगळ्यात सुंदर आहे. इथली मुख्य इकॉनॉमी पर्यटन आहे. हा महाराष्ट्रातला सगळ्यात बिझी हायवे आहे. महाराष्ट्राला जे उत्पन्न मिळतं त्यातलं 40% इंडस्ट्री कोकणात आहे आणि त्यामुळे कोकणातून महाराष्ट्राला सर्वाधिक उत्पन्न मिळतं. कोकणातल्या माशांचं असेल, कोकणातल्या इंडस्ट्रीचं असेल आणि भविष्यामधलं पर्यटनाचं असेल, तर कोकणाकडे जे होणारं दुर्लक्ष आहे ते बंद झालं पाहिजे. हा जग देशातला आणि जगातला सर्वात मोठा बॉटनिकल पार्क पण झाला पाहिजे याकरता एक प्रातिनिधिक स्वरूपाचं काम एवढ्या कुकर्म गतीने चालू आहे ज्याचा त्रास इथल्या प्रत्येक कोकणवासियाला होत आहे आणि हा त्रास प्रशासकीय यंत्रणेच्या हलगर्जीपणामुळे आणि ठेकेदाराने केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आम्ही कोकणवासीय हा त्रास कायमचा सहन करतो. त्यामुळे यापुढे आम्ही हा त्रास सहन करणार नाही. कोकणी माणसाचा संयमाचा बांध आता फुटलेला आहे. त्यामुळे कोकण हायवे समन्वय समितीच्या माध्यमातून 9 ऑगस्टपासून आम्ही पूर्ण कोकणभर वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करणार आहोत आणि या प्रशासनाला जाब विचारणार आहोत की सर्व सगळीकडचे हायवे होतात मग मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम का होत नाही. त्यामुळे ह्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर केक कापलेला आहे. निषेधाचा केक आहे. आता सबस्क्राइब करा आणि बेलचं बटन दाबा.